नातं तुझ्या आणि माझ्यातलं. गर्दीत अचानक भेट झाली नि गोंधळलीस तू जराशी. मी विचारलं, विसरलीस? उत्तर देण्याचं टाळून म्हणालीस, असं कितीचं नातं उरलंय रे आता तुझ्या आणि माझ्यात. ऐक, मी सांगतो कितीचं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. चाललो होतो आपण 4 पावलं सोबत. गेलीसच त्या रस्त्यावरून पुन्हा कधी, तर दिसतील तुला काही कोमेजली फुलं. त्या फुलांमध्ये हलकासा सुगंध बाकी आहे अजूनही. हां, तेवढं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. अगदी लहान मुलासारखा आहेस बघ, असं नेहमी म्हणायचीस तू मला. कधी जमलंच तर जा एखाद्या जत्रेत, दिसेल तुला एखादं गर्दीत हरवलेलं मूल. तेच निरागस हरवले पण बाकी आहे अजूनही. तेवढं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. आपण दोघे एकदा पावसात चिंब भिजलो होतो. तुझ्या ओढणीने चेहरा टिपला होतास तू माझा. कितीतरी उन्हाळे गेले त्या पावसानंतर, पण तुझ्या त्या ओढणीत जरासा ओलावा बाकी आहे अजूनही. तेवढं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. मी ऐकलंय की आठवणींनी डोळे गच्च भरून आले होते तुझे एकदा. चेहरा लपवून सारे अश्रू पुसून टाकले होतेस म्हणे. त्या कोरड्या पापण्यात काही थेंब बाकी आहेत अजूनही. तेवढं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. कंकण बंधन तर नव्हतेच तुझ्या माझ्या नशिबात. एक धागा बांधला होता आपण एकमेकांच्या हातावर. त्या कच्च्या धाग्याचं अनामिक बंधन मात्र बाकी आहे अजूनही. तेवढं नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. हो, तेवढंच नातं उरलंय तुझ्या आणि माझ्यात. कविता आणि सादरीकरण शिरीष अंबुलगेकर.